News, नमस्कार आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज सर्वप्रथम सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा आज आपण मोहसिन कॉलनी देगलूर नाका नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हजरत बारा इमाम संस्था नांदेडचे अध्यक्ष मौलाना नूर हसनैन यांच्या येथे आहोत आणि या ठिकाणी आज रमजान निमित्त सर्व धर्मीय शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यानंतर या ठिकाणी अनेक संस्थांचे अध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत त्यानंतर आणि या ठिकाणी सर्व रमजान निमित्त मौलांना नरुल यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत त्यानिमित्त या ठिकाणी आपण काही धर्मगुरूशी आपण चर्चा करत आहोत काय सांगणार आपण आजच्या रमजान निमित्त मी भदंत पैयाबोधी थेरो नांदेड़ जिला भिक्खु संघ अध्यक्ष तथा प्रमुख श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगांव नांदुसा तालुका जिला नांदेड़ यह हमारे हजरत बारा इमाम संस्था नांदेड़ के मौलाना नूरुल हसनैन अगबारी यह हमारे कल्याण मित्र है हमारी पहली बार जब मुलाकात हो गई तो इनके चेहरे पर जो मुस्कान थी और उनके मन में जो खुशियाँ थी ये हमें बहुत सराहनीय लगी क्योंकि एक अच्छा इंसान होने के बावजूद हम भी उनके ऊपर हमने मैत्री जताने का काम किया है एक मैत्री का हाथ बढ़ाने का काम किया है क्योंकि एक अच्छे इंसानों के साथ में अगर हमारा गुजारा होता है तो हमें खुशी मिलती है और ये शख्स ऐसे है कि जो इंसानियत को अपना पहला धर्म मानते इंसानियत के लिए कुछ तो भी करना चाहिए और जो अल्लाह ताला की शिक्षा भी जो है कि मनुष्य के हित के लिए उन्होंने जो बातें बताई है मोहम्मद पैगम्बर साहब का भी कुछ किताबें पढ़ते हैं तो उन्होंने सभी मनुष्य जात की कल्याण के लिए भावना जताई है मैत्री की भावना सद्भावना जताई है और ये सद्भावना और ये अच्छे विचार फैलाने के लिए और हम सब भाई भाई है हम सब एक है ये एकता का संदेश देने दिलाने के लिए आ, हमेशा मौलाना नूरुल हसनैन अगबारी ये काम करते हैं उनकी एक संस्था भी है हजरत बारा इमाम ये संस्था के माध्यम से भाईचारा बढ़ाने का काम करते हैं और एक सच्चे राष्ट्र भक्त है और तुम अगर देखते हैं तो पीछे जो उनके घरों में जितने भी महापुरुष है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर हो मौलाना अब्दुल कलाम हो जो कि राष्ट्रपति हमारे देश के थे भगत सिंह हो स्वामी विवेकानंद हो और पीछे देखते हैं हम अहिला भाई होलकर है महात्मा गांधी है टीपू सुल्तान है जितने भी महापुरुष इस भारत में पैदा हुए जिन्होंने लोक हित का काम किया है ये सभी महापुरुषों के यहाँ पर अपने को फोटो देखने के लिए मिलते हैं छत्रपति शिवाजी महाराज इनका भी फोटो हमें नुरुल मौलाना नुरुल हसन अकबरी इनके घर में देखने के लिए मिलता है तो ये भाईचारा बढ़ाने का और देश के संविधान का रक्षा करने के लिए लोकशाही को बढ़ावा देने के लिए ये बात जरूरी है हम शुक्रिया अदा करते हैं हमारे मौलाना जी का क्योंकि हमें इस ईद के मौके पर शिरकुंबा के लिए आमंत्रित भी किया है और हमारा सम्मान भी किया है हम भी मौलाना जी को बाबा साहब के जयंती के अवसर पर हम भी उनको एक विनती करते कि आप भी अपने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के जयंती के अवसर भी आप भी वहाँ पर आइए हम आपको निमंत्रित दरिया दिल से करते हैं और ईद के लिए हम आपको लाख लाख शुभेच्छा प्रदान करते हैं सभी मुस्लिम भाइयों को हम ईद की मुबारकबाद यहाँ पर देते हैं सभी का मंगल हो और सबका कल्याण हो रमजान ईद निमित्त थेरो यांनी देखील एक चांगलं सर्व धर्म समभावाची या ठिकाणी शिकवण दिली आहे या ठिकाणी हे देखील आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार काय <coughs> जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना तिरिवार वंदन करून हजरत बारा इमाम या संस्थेने आम्हाला बोलावून आ या ठिकाणी शेर खुर्माद च्या निमित्तानं चांगला संदेश द्यावा देश एक आहे तो मानव मानव एक आहे कुरांमध्ये कुठेही लिहिलं नाही की एका मानवाने दुसऱ्या मानवावर दंगा करणे मारामारी करणे त्रास देणे असं कुठेही लिहिले नाही असा हा देश सोन्याची चिडिया आहे आणि एक महिनाभर मुस्लिम बांधव या रमजान ईद मध्ये सर्व काही सोडून पवित्र बनण्यासाठी माणूस बनण्यासाठी माणसाचे तत्व पुढे नेण्यासाठी महिनाभर प्रयत्न करतात मित्र हो असं माणूस बनणं फार दुर्मिळ आहे आज मौलाना संस्था काढून एक मानव मानव एका ठिकाणी ठेवण्याचं काम खूप चांगल्या परीने आहे सर्व धर्माचे लोक एका ठिकाणी राहावेत असेच या प्रसंगी आपल्या ऑफिसमध्ये येऊन आम्हाला धर्मगुरू भु भिक्कू पैयाबोधी थेरो यांनी जो मला या ठिकाणी बोलावलं मला खूप आनंद झाला की असे माणसं फार दुर्मिळ आहेत संस्थाच्या वतीनं आज हे कार्यक्रम ठेवलेला आहे नोरल हसनून यांनी जे ठेवलेलं आहे अशाच वेळोवेळी आमचे आता पुढं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येणार आहे रामनवमी येणार आहे अनेक संस्था या कामास जुडाव्यात एक आपला एक नांदेड शहर एक सारा असा वेगळा दिसला पाहिजेत आणि या नांदेड शहरामध्ये असा दुमत नसाव कार्यक्रम सुंदर व्हावेत आजच्या या प्रसंगी ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना आणि महात्मा फुले या जयंतीच्या निमित्ताने सर्व बांधवांना शुभेच्छा देतो याच ठिकाणी थांबतो सर्वाचं मंगल हो सर्वाचं कल्याण हो सर्वजण दुःखातून मुक्त हो सर्वाच मंगल हो या ठिकाणी संतोष तेलंग यांनी देखील त्यांची सेवाभावी संस्था आहे संधी त्यानंतर अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार सर काय सांगणार नमस्कार आज ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एक असा उपक्रम राबवला आमच्या मित्र मौलाना रु नूरल हसन साहेब यांनी की अतिशय चांगला उपक्रम म्हणता येईल कारण कसा असते हिंदूचे सण ज्यावेळा होतात त्यावेळा मुस्लिम समाजाचे लोक एकत्र येऊन ते सण साजरे करत नाहीत किंवा ज्यावेळा मुस्लिम समाजाचा असतो त्यावेळा आपण करत नाही आणि आपलं असेल तर ते करत नाहीत अशा प्रकारची लोकांमध्ये जे काही गैरसमज आहे जी काही भावना आहे ती या ठिकाणी मोडून काढण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये यांच्या मौलवी साहेबांकडून झालेलं आहे तसेच आमचे गुरु पयाबोधी यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे आपण रॅलीच्या माध्यमातून सुद्धा सांगितले आहे की आपण सर्व हम सब एक आहोत एक जरी आपला धर्म वेगळा असला तरी आपण एक मे, विविधतेमध्ये एकता आढळून येणारा हा देश आहे तिथे अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि ते कसे एकोप्याने राहतात एकमेकांच्या सणा उत्सवामध्ये कसं सहभाग घेतात याचं ज्वलंत उदाहरण आम्ही या, या ठिकाणी आलो आणि या कार्यक्रमाच्या रमजान ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि खरंच आम्हाला आनंद वाटतो की अशा अं प्रसंगी आम्हाला बोलून आमचा सन्मान केला आणि आपण सर्व एक आहोत ही भावना आमच्या प्रती त्यांच्या प्रती आम्हाला आणि आमच्या प्रती त्यांना जागव या ठिकाणी यांचं काम खूप छान आहे त्यांनी असंच काम करत राहावं आणि येणाऱ्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे तर त्यांना मी निमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने यायचं आहे आणि पुन्हा रामनवमीचा सुद्धा सण आहे त्यांना त्याचं सुद्धा आमच्यातर्फे निमंत्रण असणार आहे हिंदू मुस्लिम सिख इसाई सर्व जे काय आहेत ते भारत देशच असा आहे की एक ते मध्ये विविधता नटलेली आहे म्हणून सर्वांना ईदच्या शुभेच्छा तसेच भीम जयंतीच्या शुभेच्छा रामनवमीच्या शुभेच्छा हम सब एक आहे धन्यवाद या ठिकाणी खरोखर भारतामध्ये अनेक जात धर्म आहेत परंतु या ठिकाणी भारतामध्ये जे अनेक जात धर्म आहेत ते एकोप्याने कसे राहतात हे देखील आज आपण या ठिकाणी आजच्या या रमजान ईदच्या ज्या सणातून आपण या ठिकाणी पाहत आहोत या ठिकाणी आपल्यासोबत मौलांना नुरुल हसुन आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत सर काय सांगणार आपण आजच्या रमजान ईद रहमान रहीम करीम तमाम आलिम इस्लाम को तमाम मुस्लिम भाइयों को फितर की बहुत बहुत मुबारकबाद हो जो है संस्था के ऑफिस पर एक छोटा सा प्रोग्राम रखा गया था ईद मिलाप का जिसमें भदन या बुद्धि सर हमारे महाराज और उनके साथ के तमाम लोग आज मेरे संस्था के ऑफिस पर आकर इस बात का आपने सबूत दिया है कि हम सब एक है अभी सात अप्रैल को जो जिला एस पी कृष्ण कोकाटे सर के ज़रिए एक सद्भावना जो रैली निकाली गई थी जिसमें हिंदू मुस्लिम सिख ईसाई बुद्ध जैन हर धर्म के धर्म के माप हर धर्म के बड़े धर्म गुरु वहाँ मौजूद थे और उसमें जिला एसपी साहब ने और ज़िला कलेक्टर साहब ने ये एक पैगाम पहुँचाया कि हम सब एक है और बिल्कुल हम सब एक है क्योंकि जब आप देखते हैं देश की आजादी के लिए तो उसके अंदर तमाम बड़े बड़े शख्सियात ने अपना खून उसके अंदर आपने बहाया है जैसा हजरत टीपू सुल्तान रहमत है हमारे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर आपका भी संविधान लिखा है छत्रपति शिवाजी महाराज अहिल्या होलकर बहुत सारे जितने महापुरुष हैं इन तमाम महापुरुष की कुरबानियों से आज हमें एक सुकून की अमन की जिंदगी गुजारने का मौका हिंदुस्तान में मिल रहा है मैं हमारे सर जो आए हैं बुद्धि थोड़ा और उनके साथ जो आए हुए हैं भदन श्री रतन थोरा ये दोनों और इनके साथ के जितने भी आपके चाहने वाले लोग इनके साथ आए हैं मैं इनका शुक्रगुजार हूं कि वो आए हैं और इस बात का आपने सबूत दिया है के मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा आज ईद उल फितर की सब तमाम मुसलमान भाइयों को तमाम देशवासियों को ईद उल फित्र की मुबारकबाद देते हुए अभी आने वाले चौदह अप्रैल को हमारे बल्कि बाबा साहब अंबेडकर कोई एक धर्म के लिए नहीं है

मिलजुल कर एक दूसरे के त्यौहार में शामिल हो आपस में का भाई भाईचारा बढ़ाएं मिलजुल कर रहे यही हमारा देश है और यही देश में हमें आखिरी सांस लेना है इसी में ही जाना है बस मैं अपनी एक बात पर शेर पर अपनी गुफ्त को ख़त्म करूंगा जितने लोग आए हैं हमारे फैसल भाई और सुहेल और बहुत सारे लोग भी बाहर खड़े हैं उन सब का मैं शुक्रगुजार हूं महाराज साहब भी आए हैं बुद्ध समाज के उन सबका आज इन्होंने यहां पर मुझे खिदमत का मौका दिया है और मैं बस एक जुमले पर एक बात कहूंगा खत्म करूंगा इससे पहले भी मैंने सात अप्रैल को कहा था कि अब भारत में कभी नहीं, नहीं रमजान राम में पंगा हो नमाज पढ़ने के लिए जो मुंह धोया जाता है उसे वजू कहते हैं मंदिर जाने से पहले स्नान करते हैं गुरुद्वारा जाने से पहले स्नान करते हैं तो नमाज पढ़ने से पहले हमारे समाज में वजू किया जाता है होया जाता है मुंह धोया जाता है तभी खुदा के मुसल्ले पर जाया जाता है तो ये शेर पर मैं अपनी बात खत्म करूंगा कि अब भारत में कभी नहीं रमजान राम में पंगा हो अब भारत में कभी नहीं रमजान राम में पंगा हो और आरजू है मेरी जब भी करूं वजू तो लोटे में जल गंगा हो और इच्छा है खुदा से कह रहा हूं इच्छा है तो अभी उठा ले इच्छा है तो अभी उठा ले, लेकिन शर्त है मौला इच्छा है तो अभी उठा ले लेकिन शर्त है मौला जब भी उठे जनाजा मेरा तन पे कफन तिरंगा हो कफन तिरंगा हो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की जय वंदे मात्र खरोखर आपल्या भारतामध्ये रमजान ईद असेल दिवाळी असेल दसरा असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल शिवजयंती असेल सर्वांनी जर अशा प्रकारे जर साजरी केली तर खरोखर या ठिकाणी भारत सुजलाम सुपलाम होण्यासाठी काही वेळ लागत नाही या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार जी गायकवाड आणि पुन्हा एकदा रमजान ईद निमित्त सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा धन्यवाद